एसटी मधल्या महिला कंडक्टर्सना नेमक्या कोणत्या त्रासाला सामोरं जावं लागतं ऐकूया त्यांच्याच तोंडून. प्रेग्नेंट लेडीज असतात, त्या स्टार्टला थोडंसं बसून काम करू शकतात. प्रेग्नेंट म्हणजे डिलेवरीच्या पिरियड नंतर बाळाला 6 महिने कमीत कमी 3 महिने तरी आईची गरज असते, त्याच्यामुळे तिला ती 6 महिन्याची सुट्टी ती ॲडजस्ट करून हे करायची असते. त्यामुळे लेडीजला प्रेग्नेन्सीच्या 3 महिने म्हणजे शेवटचे ते 2-3 महिने असतात तेव्हा तरी तिला आरामाची ड्युटी देऊन हे केलं पाहिजे. स्वप्नाली पाठक म्हणून आमच्याकडे एक आहे कर्म म्हणजे आमची महिला लेडीज, तर तिचं आधी 3 महिन्याचं मी स्वबर्शन झाले आणि नंतर मग तिला आत्ता पण मग तिला आता दुसऱ्यांदा प्रेग्नन्सी त्यावेळेसला आता सध्या टेबलवर दिलं आहे, पण पहिल्यांदा तिचे 2 मिसकॅरेज झालेत ऑन ड्युटी असल्यामुळे बसवरती. हो, ज्यावेळेस जोपर्यंत ती बसवर ड्युटी करत होती तोपर्यंत 2 वेळेस तिची प्रेग्नन्सीमध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे. मग तिने ज्यावेळेस तसं पत्र दिलं की मला असा असा त्रास झाला आहे आणि डॉक्टरने बेड रेस्टच सांगितली आहे, मग तिला आत्ता सध्या धुळा बुकिंग किंवा मग पुन्हा बुकिंगसारख्या ड्युट्या लावल्यात आता सध्या. डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे तुमचं हे रोजचं जे रुटीन आहे ते थोडं चेंज करा आणि तुम्हाला असं बैठकी ड्युट्या करून पहा की जेणेकरून निदान तुम्हाला तुमचा गर्भ स्थिर राहू शकेल. बॉ माझं पहिलं जे बाळ आहे ते 7 वर्षाचं आहे, त्यानंतर मला म्हणजे त्यानंतर राहत नाही, प्रेग्नन्सी राहतच नाही आहे. बॉ मी खूप दर महिन्याला दवाखाना चालला आहे, दर महिन्याला ट्रीटमेंट घेते सगळं व्यवस्थित, पण गर्भ राहतच नाही आहे माझा. म्हणजे ह्या गोष्टीमुळे मला डॉक्टरांनी नेहमी सांगितलंय ही गोष्ट आवर्जून सांगतात की तुम्ही एक तर प्रवास थोडा कमी करा किंवा थोडा दिवस आराम करा, पण आम्हाला एवढा दिवस सुट्ट्या भेटत नाही ना. खेड्यातले म्हणा किंवा शहरातले रस्ते तर प्रत्येक ठिकाणचे काय सगळेच काही रस्ते चांगले असतले नाही, पण एक लेडीजला सहकार्य करावं सगळ्या अधिकारी लोकांनी आणि द्यावं टेबल वर्क असं. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.